सो हाय हॅलो वेलकम बॅक. तर आज आपण बघणार आहोत की मेकअप कसा करावा. ही व्हिडिओ ही मोस्ट अवेटेड व्हिडिओ आहे, कारण का या व्हिडिओसाठी तुम्ही लोकांनी खूप असं विचारलं होतं कमेंट बॉक्समध्ये की मेकअप प्रोडक्ट्सची व्हिडिओ केली ज्या वेळेला आपण त्यावेळेला की तुम्ही मेकअप करून दाखवा. तर आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण मेकअप करून बघणार आहोत आणि जाऊयात बघूयात की मेकअप कसा करायचा स्टेप बाय स्टेप. तर आपण सगळ्यात पहिले केस बांधूयात, कारण ज्यावेळेला केस आपल्या चेहऱ्यावर येतात त्यावेळेला असं होतं की आपला मेकअप खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे सगळ्यात पहिले केस बांधा किंवा मागे टाका, काही करा. मी ऑलरेडी स्किन प्रेप केली आहे, म्हणजे मी ऑलरेडी जे माझं स्किन केअर आहे ते करून झालेलं आहे. पण जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी की सगळ्यात पहिले तुम्ही मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ह्या गोष्टी, सिरम वगैरे या गोष्टी वापरल्या पाहिजेत. आणि ही जर तुम्हाला माहिती नसेल की मेकअपच्या आधी काय करायला पाहिजेत, ही व्हिडिओ मी बनवली आहे, त्याची लिंक ह्याला असेल आय ऑप्शनला, ती जाऊन चेक करा. आणि आपण सगळ्यात पहिले मॉइश्चराईज करूया स्किन परत एकदा, कारण मॉइश्चरायझर जितकं करा तितकं ते स्किनसाठी चांगलंच असतं. कोणतीही गोष्ट जर तुम्ही डायरेक्ट स्किनवर मॉइश्चरायझर किंवा कोणतीही दुसरी गोष्ट लावताय तर तुमचा मेकअप चांगला होणार नाही आहे. सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या स्किनला वॉश केलं पाहिजे, फेस वॉश केलं पाहिजे. त्यानंतर मॉइश्चरायझर किंवा बाकी गोष्टी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर, मानेवर लावू शकता. तर अशा प्रकारे मी माझी स्किन मॉइश्चराईज केली आहे. आणि सगळ्यात पहिले जो मेकअप प्रोडक्ट मी लावणार आहे तो आहे की प्रायमर. आता प्रायमर काय करतं की तुमची जे ओपन पोर्स असतात, जे इथे मोस्टली नाकावर असतात किंवा इथे असतात किंवा असे ब्लॅकहेड्स वगैरे असतात, ज्यामुळे मेकअप आपला खराब होण्याचा किंवा जर तुमची स्किन ड्राय आहे तर त्यामुळे काय होतं की मेकअप आपल्या स्किनला बसत नाही, त्याचा बेस जो असतो तो खडबडीत असा खराब दिसतो. तर तो होऊ नये म्हणून आपण प्रायमरचा वापर केला पाहिजे. हे जे माझे ओपन पोर्स आहेत इथे, जे इथे नोजवर असतात, मला सगळ्यात जास्त नोजवर आहेत, डोळ्याखाली यासाठी की ज्यामुळे तुमचं जर कन्सिलर, जी आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे ती व्यवस्थित बसण्यासाठी. नाही तर आपल्याला जर रिंकल्स असतील किंवा सुरकुत्या ज्याला आपण म्हणतो त्या असतील तर त्यामुळे मेकअप आणि कन्सिलर नीट बसत नाही. त्यासाठी प्रायमर हा कोणत्या तरी चांगल्या कंपनीचा वापरणं खूप गरजेचं आहे. हे कन्सिलर आहे. कन्सिलर हे नेहमी तुमच्या स्किन टोनला, म्हणजे जी तुमची चेहऱ्याचा कलर आहे त्याच्यापेक्षा एक लाईट शेड तुम्ही घ्या, कारण त्यामुळे तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे डार्क सर्कल्स किंवा जे रिंकल्स किंवा बाकी जे पिंपल्सचे इश्यूज असतात ते सगळं मीन्स लाईट होण्यासाठी ती मदत होते. आता मी इथे कोणत्याही ब्रशचा वापर करत नाही आहे, कारण मला पर्सनली ब्रश वापरायला आवडत नाही. त्यामुळे तुम्ही जर ब्रश बरोबर किंवा मेकअप बफर्स बरोबर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही ते वापरू शकता. मला पर्सनली हात वापरायला आवडतात, पण हात मेकअप फेसला लावायच्या आधी ते नीट धुवा. आणि मेकअप करताना जर तुम्ही घाईघाईत मेकअप करायला जाल तर तो नीट होणार नाही. मेकअपसाठी तुम्ही पेशन्स असणं गरजेचं आहे, शांतपणे मेकअप करणं गरजेचं आहे. आता खूपदा असं होतं की कन्सिलर लावायच्या आधी खूपशा लोकांना खूप डार्क सर्कल्स असतात, खूप पिगमेंटेशन असतं, तर ते लोक कलर करेक्टरचा वापर करतात. आता मला स्पेशली असं कलर करेक्टर वापरायची गरज वाटत नाही आपल्या रेग्युलर यूजसाठी कलर करेक्टरची गरज मला वाटत नाही, त्यामुळे मी लावत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कलर करेक्टर आपल्या कन्सिलरच्या आधी नक्की लावा.
आता आपण लावणार आहोत फाउंडेशन. आता फाउंडेशन आणि कन्सिलर, जर आता मला रोजसाठी खूपदा असं होतं की माझी स्किन खूप चांगली वाटते मला, तर मला फाउंडेशनची गरज पडत नाही रोजसाठी. जर तुम्ही कुठे फंक्शनला जाताय तर फाउंडेशन नक्की लावा, पण रोजसाठी जर तुम्ही फाउंडेशन नाही जरी वापरलं, जर तुमची नॅचरल जी स्किन आहे त्याच्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात तर काहीच हरकत नाही आहे. पण जर तुम्हाला असं वाटतंय की लाईक तुमची स्किन थोडी ड्राय दिसते किंवा खूप पिगमेंटेड दिसते, तर कन्सिलर लावल्यानंतर तुम्ही फाउंडेशनचा वापर करू शकता. फाउंडेशन घेताना एक शेड लाईट न घेता ती तुमच्या स्किन टोनचा जो रिलेटेड कलर असतो त्याच कलरची घ्या. आता फाउंडेशन ज्यावेळेला तुम्ही घेता ते डायरेक्ट चेहऱ्यावर अप्लाय करू नका. ही पर्सनल टिप आहे, कारण ते एक्स्ट्रा लागण्याचे चान्सेस असतात. मी काय करते की फाउंडेशन मला जितकं हवं तितकं माझ्या हातावर काढून घेते. तुमच्याकडे पॅलेट असेल तर तुम्ही त्याच्यातही काढू शकता. त्यानंतर जितकी गरज आहे तितकंच, अगेन मी हात वापरते कारण मला स्पेशली ब्रश आणि बफर्स वापरायला आवडत नाही. अच्छा, आता फाउंडेशन लावताना सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की कधीही फाउंडेशन मॉइश्चरायझर सारखं चेहऱ्यावर रब करू नका, ते रगडू नका. ते नीट बसत नाही आणि त्यामुळे ते खराब दिसतं, नंतर ते ग्रीसी होतं. तर फाउंडेशन हे नेहमी हाताने म्हणजे तुमच्या फिंगर्सने बोटाने टॅप करा. ते स्किनमध्ये नीट व्यवस्थित तुमच्या त्वचेला लागलं पाहिजे. आणि जर असं झालं की चुकून तुम्ही फाउंडेशन जास्त लावलं आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की फाउंडेशन खूप जास्त डार्क दिसत आहे, तर तुम्ही सिम्पल स्टेप करू शकता की तुम्ही टिश्यू घ्या, रुमाल घ्या, तो अशा प्रकारे घेऊन हळूवारपणे, परत मी सांगते की कोणतंही फाउंडेशन कन्सिलर असं रब करू नका, ते हळूवारपणे डॅप करा. यामुळे काय होईल, तुमचा जो एक्स्ट्रा मेकअप आहे किंवा जे एक्स्ट्रा प्रोडक्ट लागला आहे ते टिश्यूला लागेल आणि त्याचसोबत जितकं गरजेचं आहे तितका जो फाउंडेशन जितकं ते फाउंडेशन आहे ते तुमच्या स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल. आता हे झालं फाउंडेशन. आता फाउंडेशन आणि कन्सिलर. आता खूपदा काय होतं की खूपशी लोक कन्सिलर लावल्यानंतर पावडर बेकिंग करतात. पावडर बेकिंग म्हणजे हा प्रकार असतो की ज्याच्यात तुम्हाला तुमचं जे कन्सिलर आहे ते नंतर लवकर ग्रीसी होऊ नये, ते अंडर डार्क सर्कल्स असतील तर ते खराब दिसू नयेत म्हणून पावडर लावून ते बेकिंग केलं जातं, ते लॉंग लास्टिंग केलं जातं. तर मला पर्सनली माझ्या चेहऱ्याला ते फाउंडेशन नंतर मी करते, कारण का मला ते तशा प्रकारे काम करतं. तुम्ही तुमच्या त्वचेनुसार प्रयत्न करा की करून बघा की तुम्हाला कन्सिलर नंतर बेकिंग उपयोगी पडतं की फाउंडेशन लावल्यानंतर. तर जर बेकिंग पावडर तुमच्याकडे अवेलेबल नसेल जर मार्केटमधली, तर तुम्ही तुमच्या घरची पावडर म्हणजे जी नॉर्मल चेहऱ्याला लावायची जी पावडर असते तीही वापरू शकता. आता ह्याच्यानंतर येतं फाउंडेशन लावणं. फाउंडेशन लावल्यानंतर तुमची जी रिपीट. आता यानंतर येतं कॉम्पॅक्ट पावडर वगैरे या गोष्टी. तर तुम्हाला जर गरजेच्या असतील तर तुम्ही लावा, जर गरजेच्या नसतील नाही लावल्यात तरीसुद्धा चालतं. आता मी पर्सनली पावडर वापरत नाही कारण माझी कॉम्बिनेशन स्किन आहे, बट त्याच्यात माझा फेस पावडर लावल्यावर ड्राय पडतो, त्यामुळे मी वापरत नाही. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही फाउंडेशन नंतर पावडर वापरू शकता. त्यानंतर जो आपला प्रोडक्ट आहे तो आहे ब्लश. आता ब्लश खूप टाईपचे असतात. माझ्याकडे 2 टाईपचे आहेत, एक म्हणजे लिक्विड ब्लश आणि एक म्हणजे पावडर ब्रश. तर मला लिक्विड ब्लश खूप जास्त आवडतात कारण ते खूप जास्त स्किनवर खूप छान ग्लो देतात. तुम्हाला परत तुमच्या स्किन टाईपनुसार जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता. मी दोन्ही वापरणार आहे, मी पावडर पण वापरणार आहे आणि मी लिक्विडवाला पण वापरणार आहे. तुम्ही नक्कीच असं मिक्स करू शकता. हे बघा, मेकअप हा तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला सुटेबल, तुम्हाला छान दिसेल, तुम्हाला जो कन्व्हिनियंट असेल, इझी असेल करायला, तोच तुम्ही केला पाहिजे. जसं मी मागच्या वेळी बोलली होती व्हिडिओमध्ये की ब्लश घेतल्यानंतर तो डायरेक्ट गालांना लावायचा नसतो, तर त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा प्रोडक्ट असतं ते तुम्ही अशा प्रकारे क्लीन करून एक्स्ट्रा काढून मग
छान अशी क्यूटची स्माईल द्या आणि मग ब्लश करा. आणि उरलेलं जे आहे ते तुमच्या ह्या क्यूटच्या नाकाला तुम्ही लावूच शकता. त्यानंतर मी लिक्विड लावणार आहे, लिक्विड ब्लश लावणार आहे. तर आपलं ब्लश लावून झालेलं आहे. आपले चिक्स आता खूपदा असं होतं की खूप बायकांना किंवा मुलींना असं वाटतं की ब्लशची काय गरज आहे. ब्लश पर्सनली मला असं वाटतं की तुमच्या मेकअप प्रोडक्ट्समध्ये असलं पाहिजे, कारण त्यामुळे असं होतं की तुमच्या फेसला एक वेगळा ग्लो येतो, एक वेगळं लुक क्रिएट होतं. जर नाही तर ते खूप व्हाईट असं पिची वाटतं. सो व्हाईट फेस न ठेवता तो नॅचरल लुक म्हणजे त्याला यायचं असेल तर तुम्ही ब्लश थोडंसं नक्की वापरू शकता, पण ब्लश वापरताना तुमच्या स्किन टोनचा वापरा. तर अशा प्रकारे आपलं ब्लश लावून झालं आहे. आता आपण वळूयात आपल्या आईजकडे म्हणजे डोळ्यांकडे. तर डोळ्यांसाठी पहिले मी आय कर्लर, जर हे कोणाला माहिती नसेल की हे काय आहे, तर हे पापण्यांना शेप देण्याची मशीन किंवा काही बोलू शकता तुम्ही. याला मशीन नाही म्हणू शकत, ह्याला आय कर्लर बोललं जातं. सो बेसिकली हे कसं वापरायचं. 2 सेकंडसाठी होल्ड करून ह्यानी काय होतं की तुमच्या ज्या पापण्या आहेत त्यांना थोडंसं छान शेप मिळतो. आणि जर तुमच्या पापण्या खूप विरळ असतील तर त्यांना थोडंसं ब्रॉड लुक येतं. हे वापरताना डोळ्याची काळजी मात्र नक्की घ्या. त्यानंतर आपण लावणार आहोत मस्कारा. तर माझा मस्कारा लावून झालेला आहे. त्यानंतर आपण आता करूयात आयब्रोज. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आयब्रो नाही केल्या तरी काही फरक पडत नाही, मी आयब्रो करून आली आहे, मी थ्रेडिंग करून आली आहे, तर ही चूक करू नका. कारण ज्यावेळेला तुम्ही आयब्रो करता त्यावेळेला तुमचं लुक खूप कंप्लीट, छान आणि फुल्ली मेकअप असा तुमचा उठून दिसतो. त्यामुळे आयब्रो नक्की करत जा. तुम्हाला डिफरन्स कळेलच की आयब्रो केल्याने म्हणजे आयब्रो फिल केल्याने, ही आयब्रो फिल केली आहे, ही विदाऊट फिल केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला डिफरन्स कळत असेल की लुकमध्ये काय एनहान्स होतं, काय वेगळेपणा दिसतो या दोन्ही आयब्रोजमध्ये. त्यामुळे आयब्रो नक्की करत जा. आता आपण खूप काही केलं. आपण मेकअप केला, आपण फाउंडेशन लावलं, आपण कन्सिलर लावलं, आपण ब्लश केलं, ब्लश लावलं, त्याच्यानंतर आपण मस्कारा लावला, डोळ्यांचं सगळं ऑलमोस्ट करून झालेलं आहे. आता मला आयशॅडो लावायला आवडत नाही म्हणून मी लावला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आयशॅडो वापरू शकता, मी पर्सनली लावत नाही. आणि त्यानंतर आपण आयब्रोज केले. आपण या मेन गोष्टी ज्या आपल्या चेहऱ्याला म्हणजे एक शेप देण्यासाठी जे गरजेचं असतं ते आपण केलं. यात अजून एक प्रोसेस येते, ती म्हणजे काउंटर. आता काउंटर करणं म्हणजे जे तुमचे या ज्या बोन्स एरिया असो, या ज्या जॉ लाईन्स वगैरे असतात, काउंटरमुळे असं होतं की तुमच्या चेहऱ्यामध्ये एक परफेक्शन जर हवं असेल तर तुम्ही काउंटर करू शकता. पण मला असं वाटतं की मला याच्यात कम्फर्टेबल वाटतं, काउंटर करायची मला गरज वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल तर कसं काउंटर केलं पाहिजे, कोणत्या कलरचं काउंटर वापरलं पाहिजे, ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवीन. हे तुम्हाला हवं असेल, बघायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला हे नक्की सांगा. आणि आता आपला ऑलमोस्ट मेकअप झाला आहे, पण सगळ्यात इम्पॉर्टंट ती म्हणजे आहे आपले ओठ. आणि तुम्हाला हे सगळं माहिती आहे की एक वेळ हा मेकअप करू नका, पण ओठांची केअर आणि त्याचसोबत लिपस्टिक लावणं किती गरजेचं आहे. म्हणजे ते तुमच्या ओठांना खूप सुंदर बनवतं. तुमचं लुक असं 1 मिनिटात खूप वेगळं आणि खूप छान दिसतं. पण कोणतीही लिपस्टिक लावायच्या आधी लिप बाम नक्की लावा. लिप बाम लावून झाला आहे. लिपस्टिक लावूयात आपण आता.
आता मी एक लिपस्टिक ऑलरेडी लावून झाली आहे, मी दुसरी लावते आहे कारण का मला तसं आवडतं. तुम्हाला नसेल आवडत तर नका लावू, पण मी परत सांगेन की एक्सप्लोर करत राहा. वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे स्टाईल्स, मॅट, स्टेन, लिप ग्लॉस सगळे प्रकार ट्राय करून बघा, बिकॉज ट्राय करणं फ्री आहे. तर अशा प्रकारे आपली लिपस्टिक लावून झालेली आहे आणि आपण आता शेवटचा प्रोडक्ट म्हणजेच की थोडंसं शायनी पार्टी लुकसाठी तुम्ही हे लावू शकता. रेग्युलर यूजसाठी पण वापरू शकता, पण शक्यतो म्हणजे असं तुमचं नाक असं छान असं उठून दिसायला हवं किंवा तुमचे जे हा चेकबोन एरिया आहे तो उठून दिसायला हवा, तर तुम्ही हा हायलायटर जो प्रकार असतो हा वापरू शकता. याने काय होतं की तुमच्या म्हणजे काय होतं हे बघा. ॲक्च्युली आता मला पूर्ण गरज नाही आहे, सो मी एवढंच. हे एक तर खूप चिकट असतं, सो मी थोडंसंच घेते. मला इथे विशेष लावायला आवडत नाही हायलायटर, सो मी नाही लावते. नोज एरियाला मी जास्त लावते आणि तुम्ही उरलेला हायलायटर तुमच्या आय शॅडो म्हणून पण वापर करूच शकता. सो आता ऑलमोस्ट म्हणजे सगळंच झालं आहे. फक्त सेटिंग स्प्रे मारला नाही आहे मी, कारण का मला नाही आवडत. तुम्हाला आवडत असेल तुम्ही सेटिंग स्प्रे मारू शकता यानंतर. सो मी बघणार आहे की माझं लुक कसं झालं आहे. तर आपला हा मेकअप करून झालेला आहे आणि तुम्ही बघूच शकता की लुक काय आहे. हा खूप बेसिक, अगदी लवकर, अगदी सोप्या पद्धतीत होणारा मेकअप आहे. तुम्हाला जर ऑफिससाठी तयार व्हायचं असेल, कॉलेजसाठी तयार व्हायचं असेल तर तुम्ही हा मेकअप नक्की ट्राय करून बघा. आणि त्याचसोबत कोणताही मेकअप तुमच्या चेहऱ्याला सुटेबल असे कलर्स, असे टोन्स यूज करूनच करा. या व्हिडिओमध्ये आपण हे काय बघितलं की आपण बघितलं की सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर केलं पाहिजे, त्याच्यानंतर प्रायमरचा वापर केला पाहिजे, त्यानंतर कन्सिलर, मग फाउंडेशन, मग पावडर, त्यानंतर ब्लश, मस्कारा, आयब्रोज, लिपस्टिक आणि लास्टला हायलायटर. तर या सगळ्या गोष्टींचा वापर करून तुमचं असं सुंदर लुक तयार होणार आहे. आणि हा व्हिडिओ मी स्पेशली तुमच्यासाठी केला आहे कारण का तुमची अशी इच्छा होती की तुम्हाला मेकअप रुटीन बघायचं होतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. यामुळे आमच्या येणाऱ्या इंटरेस्टिंग व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.